तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज ब्लॉग पण बनणार आहे आणि रेसिपी पण बनणार आहे. तर ऑलरेडी तुम्ही थंबनेल बघितलात. तर आज आम्ही बनवतोय फणसाची म्हणजेच जॅकफ्रूट. तर फणसाची भाजी बनवतोय आणि ती पण मालवणी पद्धतीमध्ये. तर कशा प्रकारे बनवतोय, काय करतोय, आई ऑलरेडी रेडी आहे आणि फणस कोणी दिला, कुठून आणला, केवढा मोठा आहे, सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो शेवटपर्यंत बघा. सो लेट्स गो, वळूया, बघूया कशा प्रकारे आई भाजी बनवते. तर मंडळी, फायनली आईने आपली पोझिशन घेतलेली आहे. आई रेडी झालेली आहे आणि तुम्हाला आता दाखवतो. पहिला तर आईला विचारूया, फणस कोणी दिला. फणस सीमाच्या आईने दिला ना. तर मंडळी, सीमाची आई म्हणजे आमच्या आमच्या बाजूला घर आहे, त्याने दिलाय, काकीने. सो तुम्हाला दाखवतो. खरं म्हणजे आम्ही आज सकाळीच म्हणतो मामाकडनं फणस आणू पळ, तर नेमकी तीच सकाळी घेऊन येईल भाजी. वा. सो मंडळी, हा बघा फणस एवढा आहे, तसा मोठा नाही एकदम. जास्त करून पण कोण खाणत नाही. जास्त करून कोण खात नाही, भाजी जास्त करून कोण खात नाही. भाजी जास्त करून कोण खाऊचे हा, आमच्या घरात भाजी जास्त कोण खात नाहीत. तू मी पप्पा वेळेस खाले तर. तू मी आणि पप्पाने आज खाल्ले नाही. तर सो मंडळी, आता याला फोडायचं फणसाला. तर बघूया कशा प्रकारे फोडते. मी कोयत्यात तेल लावून घेतलंय ते. सो कोयत्याला तेल लावलेलं आहे. कोयतो, कशाला? हातोडी. हे बघा, हे इन्स्ट्रुमेंट आहेत आमचे. सो आता फोडूया. फोडू लांब राह दही उडाक शकता. ते नाही करतो सटकन हातातलं. काय तुका कॉन्फिडन्स आहे तुझ्यात? हातात तेल आहे ना माझ्या. खरंच सोडशील हा? हा ना. हा. पित्ता घे का? सो मंडळी, ट्विस्ट नाही बरं आलेला आहे. पिकल्यासारखं वाटतं हा. ना. बघू एक खा. हे खाऊन बघ, टेस्ट करून बघ कशा प्रकारे वाटतं तुका. मग भाजी झाली. एकदम मस्त. सो मंडळी, वाटतं पिकल्यासारखा, पण पिकलेला नाही. त्याला वाटतं. कलर आलेला आहे. कापा फणस आहे. रसाळ आणि कापा असे दोन असतात. तर कापो आई. कापू वाटतं. माका नक्की माहिती नाही, पण जाड जाड करू लागलं. ओके. सो अशा प्रकारे फोडून घेतलेला आहे आणि आता परत या करतेला कट करतेला ना. ह्याच्याला पोळी करून घेऊ ते. आणि डिक काढून घेऊया. सो अशा प्रकारे डिंक रिमूव्ह करायचा. सो बहुतांशी जणांना म्हणजे आमच्याकडच्या सगळ्या लोकांना माहिती आहे कशा प्रकारे भाजी बनवतात. काय आई? आता मुंबईत आणि परत अख्खे फणस गावतात. अख्खे फणस भेटतात आता. शहरात मी तर फणस गावतात परत. हे फेकून दे. घरेच मी इथं सोललेले. कुडा आता आमच्या घरी मी इथं सोलले. सोललेले घरे पण गावं लागले. डायरेक्ट सोललेलेच मिळतात ते बरे. सो मंडळी, हे पटापट कटिंग करून घेऊया आणि नंतर गरे सोलायचे. मंडळी, बघता बघता आईने आपलं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे सगळे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. म्हणजे हे वेगळं केलेलं आहे वरचं. तुम्ही बघू शकता, ती साल होती ती काढून टाकलेली आहे साईडला आणि हे आता साईडला ठेवायचं. आता याचा काय उपयोग नाही. हे फेकून दे. आता हे फेकून द्यायचा. आणि गुरं असतील गुरांना घालतात. हो, गुरांना घालतात. तर आता इकडे एक एक गरे सोलायचे, तेल लावायचं हातांना आणि सगळे सोलून घ्यायचे. आता दाखवते. आता आई तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे सोलते बघा. हे असे सोलून घेऊ बाई. आणि मंडळी, याला डिंक कमी आहे तुम्ही बघितलात तर. हे फोडून घालू बाई. हे फोडून नंतर घालायचे. हे बघा, आमच्याकडे यांना घोटिये बोलतात. नाही, शुद्ध भाषेत आठवेळा. कपडा काठी किती पडले. हा, आमच्याकडे म्हणते कपडा गाठी किती पडलेत. हे असे सोलून घेऊ. अशा प्रकारे सोलून घ्यायची. तुम्ही बघू शकताय मस्त. आणि सोलताना मंडळी खायची मजा ही एक बालपणीची आठवण आहे. सोलायला कमी येणार सगळेजण, पण ते सोललेले खायला सगळ्यात जास्त जण. तर ही आठवण तुमची पण असणार 100%. जर कोकणात असतात तर. त्याच्यामुळे ठीक नाही त्यांना. कापे असल्यामुळे डिंक पण कमी आहे. तुम्ही बघू शकता, हाताला पण एवढा लागत नाही. आणि मी नॉर्मली हा बघा तुम्हाला जवळ दाखवतो, डिंक नाही याला. सो पटापट हे सोलून घेऊया सगळे अशा प्रकारे आणि नंतर मग भाजी बनवायची. सो पहिला तर हे काम करूया. दिव्या, चला, तर दिव्या पण आईला मदत करेन आणि मी पण जरा जरा करतोय. मी. सो मंडळी, पहिले सोलून घेऊया सगळे. तर मंडळी, आपले गरे सोलून झालेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेत. आता असे दिसत आहेत. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. तर खोबरं, कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, तेल, मोहरी आहे, हळद, मीठ आणि याच्यात पाणी आहे. सो मंडळी, एवढं साहित्य आपल्याला आता भाजी बनवायला लागणार आहे. आणि आई आता कशा प्रकारे बनवते बघा. तर पहिली गोष्ट तर आपला टोप रेडी झालेला आहे.
आणि चूल आज मस्त पेटते. हा. आज वारा तेवढा येत नाही म्हणजे, नाहीतर वारा जास्त असला की दुपारचा वारा जास्त हां असतो. धूर धूर होतो जास्त, तर आज तेवढा कमी आहे. मग इकडे आणि रेकॉर्ड वातावरण करायला पण प्रॉब्लेम थोडं होतो. शांत आहे. वातावरण पण शांत थंड आहे आहे मंडळी वातावरण. एकदम. आणि बाहेर बनवतोय तर मस्त वाटते. हा, तेल टाकूया. सो तेल मंडळी आईने ऍड केलेलं आहे. तर आता तेल तापलेलं आहे आणि आता टाकूया मोहरी. मोहरी तडतडली त्यातच टाकूया कढीपत्ता, हिरवी मिरची, हिरवी मिरची जरा परतून घेऊया. लसूण आणि कांदा. यातच मी थोडीशी कोथिंबीर टाकते. ते व्यवस्थित परतून घेऊया. तर आता कांदा आपला परतून झालाय. आता टाकूया हळद. आणि आता टाकायचे गरे. आता गरे टाकून घेऊया. तेच परतून घेऊया. ती व्यवस्थित परतवून झालेली आहे भाजी आता. आणि आता त्याच्यामध्ये ऍड करतोय आम्ही मीठ. तर परत एकदा परतून घेऊया. परत एकदा परतवून घेऊया. आणि आता कलर बघा एकदम मस्त परफेक्ट दिसतोय. आणि आता टाकायचंय पाणी. आता त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे पाणी. ते आपण ऑलरेडी गरम करून हा, घेतलेलं आहे पाणी. कापे गरे आहेत म्हणून मी पाणी थोडं गरम करून घेतलंय. कापे असले की गरम करून कशाक लवकर शिजते. लवकर शिजतात म्हणा. हा, लवकर शिजते. सो हा उपाय लवकर शिजण्यासाठी केलेला आहे. सो पाणी पण गरम ऍड करून झालेलं आहे आता. आणि आता आपल्याला शिजायला द्यायचं आहे. नाही हा, त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचा. आणि आता भाजी शिजायला द्यायची. टोप ठेवूया वजनासाठी. मंडळी 15 मिनिटं झालेली आहेत. आणि आता बघूया, चेक करून बघूया की भाजी आपली रेडी होत आलेली आहे का नाही. तर तुम्ही बघू शकताय भाजी आपली डन झालेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये फायनल प्रोसेस ती म्हणजे खोबरं. सो खोबरं पण ॲड करून झालेलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. मंडळी फायनली आम्ही हॉलमध्ये आलो आहे. आणि दरवेळेस आई टेस्ट करते, तर आता पण आईच करणार. आणि आले होते पाहुणे, तर त्याच्यामुळे थोड्या वेळ आम्ही घेतला होता पॉज. तर त्यांना तर भाजी जबरदस्त आवडली चाय आणि आणि भाजी दिली. तर आता आम्ही टेस्ट करून बघतोय. तर आता थोडी थंड झाली भाजी. टेस्ट करून बघूया. पहिला आईला करून दे. आणि एकदम सुटसुटीत झाली. हा, कापे सुटसुटीत गरे झाली. असल्यामुळे एकदम सुटसुटीत झाली. कापे घरे असल्यामुळे मंडळी. सो खाऊन बघू दे आईला. जबरदस्त. भारी. आईन मान हलव त्यांना समजायचं जायचं. भाजी जबरदस्त झालेली आहे. सो मंडळी दरवेळेसारखा हा करा. आणि तुम्ही नंतर आम्ही. जबरदस्त झालेली आहे. एक नंबर भाजी. आणि केली नसेल तर करा. काप्या फणसाची पण मस्त होते. सुटसुटीत होते एकदम. पहिली गोष्ट सुटसुटीत झाली. चहा सोबत एक नंबर. हा, चाय आणि कोरी चाय आणि
फणसाची भाजी. फणसाची भाजी अप्रतिम. मंडळी भाजी पण खाऊन झालेली आहे आणि ॲज युजल आपण आलो आहे आपल्या खालच्या घरी मस्तपैकी आपल्या स्टुडिओमध्ये. सो तुम्हाला भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.